कसं काय सोलापूरकर. तर काल तर ट्रेनमध्ये येताना आम्हाला व्हिडिओ काढता नाही आलं. आज डायरेक्ट फुलटवाडीला आलतो. आता इथनं जायचं आम्हाला बारामतीला. अगोदर आपण कधी असं ब्लॉग नाही काढला तर काय चुकलं वगैरे असेल तर समजून घ्या. आणि आत्ता का नाही बरोबर 6 वाजले आहे. आणि आपल्या युट्यूब चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. 1 hour later. अंधार असल्यामुळं काय व्हिडिओ घेतलाच नाही. का दाखवा म्हणलं आता तुम्हाला. आता येऊन का नाही चहा प्यायला थांबलाव. इथं भैया जणी बसलेत तर या बघू. बघा गाडी आली आहे शिवम साऊंडची. घ्या पटापटा चहा घ्या. हो चहा घ्या. हो कसं लागायला तुला चहा? गोड आहे ना? हो तुला काय म्हणत आहे? क्वालिटी काय झालं? टिंगल करायला म्हणून ते भाऊ जाई नाही बघा. उठला उठला उठला. चला सकाळ सकाळ चहा ते पिऊन झालं. आता इथनं निट्ट जाणार आम्ही बारामती. हो तुम्ही काय तर बोला राव. बरोबर 9 वाजले आहे आणि आम्ही आला होता बारामती मध्ये. एस अकस्टिकच्या कंपनी पाशी बघा इथं आहे. आम्ही 5 ला निघलोय ना तिथून. बस उतरा आता. शुभम साऊंड ह्या मागा जाऊन दे येऊ दे. गाडी पार्किंगला लावून आम्ही सगळेजण चाललो सध्या नाश्त्याला. 2 टाइमचा नाश्ता बाकी काय नसते. ए काय करायला तू? दाल चावल खायला. हळू हो हळू चालू दे. दाल चावल हो कसा आहे? लागते दाल चावल खायला. 2 तास झालं झोपाचा प्रयत्न करालो. उकडाला इतकं ना झोपच लागे नाही. जाऊन दे सोडा. आता का ना सेटअप मारायचं चालाय. जाऊन निवांत बघत बसू. या तुम्हाला पण दाखवतो. अभी मजा आएगा ना भिडो. विषय काय झाला की सगळं सेटअप करताना मला काही व्हिडिओ काढता आला नाही. शेवटी का ना आता पूर्ण सेटअप मारून झालंय. तुम्ही पण बघा कसं दिसायलंय. विषय खोलून पृथ्वी गोलो भागात टॉपचा विषय. मागणं दाखवतो थांबा. मागणं म्हणजे बघा असं दिसायलंय. आता वायरिंग ते करायलाच करायचं आहे. टाइम लागेल. वायरा बिरा त्यांनी करून घेतील त्याचा काही विषय नाही. तोपर्यंत मला लय झोप लागली आहे. आपले भाऊ लोक काय नाही असं झोपलेत. गादी हातरल्या. निवांत झोपायचं पट्ट उठायचं काम करायचं. संभलायचे आहे. या लागतं उद्या. भेटू नंतर. अरे कहना क्या चाहते हो? कुठली गाडी? झोपा रे. फोन बिन बघू नका. माझा छकुला माझा शोनुला माझा छकुला माझा शोनुला. तू झोप झोप झोप. काय का हे पोरग नको नको करून ठेवलंय बघा. झोप म्हणतोय. झोप झोप. लेकरा धरणारी गाडी आली. झोप झोप पटकन. साऊंडची गाडी आहे. साऊंडची गाडीत झोप. आहे का? बस हो गेला होती. झोपला झोपला झोपला. बस लायक है क्या? झोपाल तो बोलवले जेवाला. सगळेजण बसले लोका. गाडी घेऊन जाणार आम्ही. पहिले भत्ता भूक लागली बघा. नाही काम लय केले. तिचा प्रॉमिस होता पक्का. चला चला लवकर. आपण जाऊन बसणार इथं. कुठे शेला मी आहे
हो ड्रायव्हर मामा काय बोलायचं या गोष्टीवर काय सुद्धा ना का येऊन भुका लागले. बर पटा करू तो. आपण ऑर्डर काय दिली हो ऑर्डर काय दिली आपण चिकन राईस. चिकन राईस खायला भेटणार होय आज चिकन राईस फुल लोडा भूक खरंच लय लागले. नो टेन्शन विषय खोल पृथ्वी गोल समझ रहे हो ना. आला बघा सूप ट्रिपल राईस मागवला होता. आता का नाही कोण काय बघे ना बघा फक्त भत्ता त्याचा चालू आहे. हळू खावा हो. हा खावा कसा लागला दणका मिरचीचा दणका लागला. पहिला अंडा मग चिकन मग राईस मग दणका बेस्ट कॉम्बिनेशन कसं लागलं. आता पहिले खाता मग नंतर आपण सावंतकडे भेटू डायरेक्ट. जय हिंद जय महाराष्ट्र. ये बड़ी अच्छी बात कही आप. आता मस्तपैकी कपडे ते बदलून शुभम दामी चाललो डायरेक्ट साऊंडकड. या तुम्हाला पण क्वालिटी दाखवतो. काय तर बोला आता तर बोला. सर्वांनी सुजलला सहकार्य करा. लाईक करा शेअर करा फॉलो करा. आपल्याला काय जास्त बोलायचं सबस्क्राईब करा जाऊन दे. अभी मजा आएगा ना भिड़ो. All right, ladies and gentlemen, let me see everybody's hands up in the air and clap, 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 Shambho Shankar Namah Shivaya, Girija Shankar Namah Shivaya. Shambho Shankar Namah Shivaya, Girija Shankar Namah Shivaya. Om Namah Shivaya, Om Namah Shivaya, Har Har Bole Namah Shivaya. Om Namah Shivaya, Om Namah Shivaya, Har Har Bole. बरोबर 8ला शो बंद झाला. आता सगळं पॅक करायचं आहे बघा. आता सगळं पॅकिंग करायला लागलेत. शक्तिमान लावा ताकद. अरे भाऊ ब्लॉग चालू आहे. लव यू टू. बस लायक है क्या. जाऊन दे. 64 टॉप लावून झाले. आता फक्त बेस लावायचं आणि जेवण करून घरी जायचं जेवण करून. खत्म. बाय बाय टाटा गुड बाय. आमचं तर पॅकिंग पूर्ण झालंय. विषय खोलून पृथ्वी गोल. आता का नाही बघा इकडे पॅकिंग झालंय. आता का नाही गरुडा साऊंड कंपनीचं पण पॅकिंग चालू आहे. हे काय भागात टॉप त्यांचं पण पॅकिंग चालू आहे. मित्र अक्षय भाऊ शिंदे यांनी आपल्या साऊंडला आज भेट दिली. त्यांचं त्याबद्दल साऊंड करते धन्यवाद. असंच आम्हाला साथ राहू द्या. विषय खोल पृथ्वी गोल. तर भावांना आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि पहिल्यांदाच काढलो होतो म्हणून जरा चुकलं वगैरे असेल तर समजून घ्या. आत्ता का नाही गाडी घेऊन चाललो आम्ही निघते घरी. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. विषय खोल पृथ्वी गोल.